नमस्कार, मी योगिता बिले. योगिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण गणपतीच्या नैवेद्याचे जे व्हिडिओ अपलोड केले होते तुम्हाला सर्वांना खूप आवडले. ते पाहून मला देखील खूप आनंद झाला की आपली जी एक मालवणी परंपरा आहे ती सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यात कुठेतरी थोडंसं माझं सहकार्य झालं. तुमच्या कमेंट्स वाचून खूपच छान वाटलं मला. आज आपलं नैवेद्यातलं महत्त्वाचं म्हणजे गणपतीच्या पहिल्या दिवसापासूनच खरं तर पंचखाद्य सगळ्यांच्या घरी असतात, पण मलाच थोडासा वेळ नव्हता त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला लेट झाला. म्हणून खास तुमच्यासाठी आज मी पंचखाद्याचा नैवेद्य बनवला आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, आता तुम्ही कुडाळ रत्न म्हणजे सिंधुदुर्गातनं कुठे पण बाहेर प्रवास करत असा, वाटेत जेवढे पण गणपती बाप्पा म्हणजे आपले विसर्जन करायला आपण जातो, प्रत्येक जण आपल्या गाड्या थांबवून आपल्याला पंचखाद्याचा नैवेद्य प्रसाद म्हणून देतात आणि अगदी आनंदाने सगळेजण हा पंचखाद्य वाटत असतात. तुम्हाला पण हे अनुभव आलेच असतील. तर हे आता पंचखाद्य बनवतात कसं ते आपण पाहूया. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. पंचखाद्य बनवायला मी या ज्वारीच्या लाह्या घेतल्या आहेत पाव किलो. म्हणजे आपली ही जी वाटी आहे ना छोटी, त्या 12 वाट्या भरून हे लाह्या झाल्या आहेत. यात तुम्हाला हवे असले तुम्ही थोडे भाताच्या लाह्या पण मिक्स करू शकता. मी इथे फक्त ज्वारीच्या लाह्या घेतल्या आहेत आणि या कशा करायच्या हे पण मी तुम्हाला या अगोदर दाखवलेलं आहे. त्याच्याबरोबर 3 वाटी गूळ घेतले. म्हणजे लाह्या जेवढ्या असतील तेवढ्या वाटीने तुम्ही मोजून घ्या आणि त्याच्या पावभाग आपल्याला गूळ घ्यायचा आहे. हा नॉर्मल जो घरी गूळ असतो तोच गूळ आहे. 1 वाटी भरून मी डाळवं घेतली आहे. 1 वाटी भरून भाजलेले शेंगदाणे घेतले साल काढून. अर्धी वाटी काजू घेतला आहे तुकडा. पाव वाटीपेक्षा थोडे जास्त खोबऱ्याचे तुकडे घेतलेत आणि हे अशा प्रकारे छोटे छोटे करून घ्यायचे, मोठे नाही ठेवायचे. आणि तूप 1 मोठा चमचा वापरणार आहे. बस एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे, पण अप्रतिम टेस्ट लागते. हे नैवेद्याला आपल्याला लागतंच. इथे मी एक मोठी कढई गरम करत ठेवली आहे. भांडं मोठं घ्यायचं, कढई घ्या किंवा मोठं पातेलं घेतलं तरी चालतं. त्यात आता मी तूप घालते. हे आता छोटा चमचा आहे म्हणून मी इथे 1.5 चमचा घातला आहे तूप. 1 मोठा चमचा भरून आपल्याला तूप लागणार आहे. तुपावर आपल्याला घालायचं आहे गूळ. आणि थोडंसं पाणी घालते, 1 पाव वाटी भरून. नाहीतर काय होणार की गूळ पटकन जळू शकतं. आणि हे गूळ आपल्याला वितळून घ्यायचं. आपल्याला पाक वगैरे काही करायचं नाही आहे. गूळ चांगलं त्याला गुळाला उकळी आली पाहिजे फक्त की झालं. मीडियम करते मी गॅस, कारण आपण आता पाणी घातलेलंच आहे ना, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. कोकणात तुम्ही कुठेही गेलात तरी गणपती जेवढे दिवस घरात असतात तेवढे दिवस हे नैवेद्यासाठी तुम्हाला मिळणारच. म्हणजे घरी तुम्ही गेला तर तुम्हाला पंचखाद्य आणि नेवरी म्हणजे करंजी हे तुम्हाला प्रत्येक घरी दिलंच जाणार. सोबत मस्तपैकी गरमागरम चहा. आता नेवऱ्या कशा करायच्या मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, पिठाच्या पण आणि साखरेच्या पण. आता गूळ चांगलं वितळलं, हे पहा गूळ पूर्ण आपलं वितळलं आहे. आता आपण एक एक जे आपण घेतले आहेत ना, खाचकान आम्ही म्हणतो त्याला, ते सगळे घालूया. शेंगदाणे, त्यानंतर काजू, भाजकी डाळ, खोबऱ्याचे तुकडे. एकदम सुकं खोबरं घ्यायचं, नाहीतर आपलं पंचखाद्य मऊ पडू शकतं. हे याच्यात मिक्स करून घेऊया. मला ह्या म्हटल्यावर ह्याला सगळ्याला ना ते गूळ चांगलं लागतं. हे पहा असं. आता मी गॅस बारीक केला आहे. हे आता झालं सगळं. आता यात आपण लाह्या घालूया. लाह्या वेचून घ्यायच्या. कुठेतरी त्याच्यात एखादा गोटा असू शकतो म्हणून लाह्या वेचून चाळून घ्यायच्या. म्हणजे खालचा जो भुगा असतो ना तो पण सगळा निघून जातो. अर्ध्या अर्ध्या मिक्स करते मी, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतील त्या. आता उरलेल्या लाह्या घालतो मी. ह्या आता चांगल्या मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे आपलं पंचखाद्य तयार झालं. आणि मस्त थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यात भरून ठेवायचं. आता हे पंचखाद्य आपलं तयार झालं. बघा कसं व्यवस्थित मोकळं झालं एकदम, अजिबात गुठळी नाही, काही नाही. आणि आपण जी खाचकान म्हणजे आपण जे शेंगदाणे काजू वगैरे घातले ते पण अगदी छान त्याच्यात दिसत आहेत, भरपूर एकदम. आता गॅस बंद करून आपण हे थंड करत ठेवूया. थंड झालं की
लगेच एखाद्या जाड ह्याच्या पिशवीत किंवा तुम्ही डब्यात भरून ठेवलं तरी देखील चालतं। आता या मी बनयलेला पंच खाजा तुमका कसा वाटला तर माका कमेंट करून नक्की सांगा। आता पंच खाजा म्हटला काय कसा खूप जरा आपुलकी वाटता की नाही त्याच्याबद्दल, पंचखाद्य आणि पंच खाजा किती फरक आहे की नाही। मस्त धो धो पाऊस पडता आणि ह्याच्यात पंच खाजा खाऊची मजाच काय वेगळी। मस्त ताटात नेवरे पंच खाजा आणि गरमागरम चहा, आणखी काय होया। तर लवकरात लवकर तुम्ही या बनया, कारण आपले पण गणपती बाप्पा आता जातले तेव्हा त्यांका नैवेद्यासाठी आपल्याला लागतलाच या पंच खाजा। बनया आणि कसा वाटला तर माका नक्की सांगा, मी तुमच्या कमेंटची वाट बघतो। थँक्यू।